बरं मावशी माझ्याकडे आले होते तेव्हा काय त्रास होता तुम्हाला? खोकला येत होता. खोकला येत होता. अजून असं बसवलं जात नव्हतं माझ्याकडे. बसायला जात नव्हतं. बरं अजून घडी घडी थुंकायला जायची. घडी घडी थुंकायला जायचं. बरं अजून मग एवढं बरं असं चक्कर येत होती बारीक. बारीक चक्कर येत होतं. डोक्यात असं जड जड वाटायचं. आणि विकनेस वगैरे होता? हा बरं. अच्छा, भरपूर विकनेस होता. हा. बरं आता कसं आहे मग तुम्हाला? आता बऱ्यापैकी फरक आहे. अच्छा, आता बऱ्यापैकी फरक आहे. हा. आता थुंकायला जावं लागतं का बरोबर? नाही जास्त नाही. ताप वगैरे काही जाणवतो? ताप येऊन जाणं. अच्छा, पहिल्यापेक्षा फ्रेश वाटतंय का? हा. अच्छा, किती फरक वाटतो एकंदरीत पहिल्यापेक्षा तुम्हाला? रुपयात 4-12 फरक वाटतो. अच्छा, म्हणजे जवळपास 75% फरक आहे तुम्हाला. आणि हा फरक किती दिवसात पडला? 3 दिवसात पडला. अच्छा, 3 दिवसात पडला. बर, काय वाटतं मग तुम्हाला हे औषध किती फास्ट काम करतं? असं काम करतो. अच्छा, बऱ्यापैकी. बरं. अच्छा. त्या दिवशी तुम्ही सिटी स्कॅन पण सांगितलं हा. होतं. आम्ही मेडिसिन घेतल्यानंतर थोडंसं आम्हाला रिस्पॉन्स व्यवस्थित भेटला. मग आम्ही काही सिटी स्कॅन वगैरे काही त्याकडे गेलो नाही. हा. कारण एका रात्रीमध्ये जर आपल्याला थोडं काहीतरी फरक जाणवतो बुवा, हा हा. तर त्याच्यासाठी मग म्हणलं सिटी स्कॅन आपण 3 दिवसात बोलवलंच हा, हा. होतं. 3 दिवसात काय फरक जाणवतो नंतर विचार करा बुवा तुम्ही. हा. मग 3 दिवसानंतर पाहू सिटी स्कॅनचं. तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत त्यांच्या चेहऱ्यावर तसं काही वाटत नव्हतं की सिटी स्कॅन करायची गरज पडेल बा असं. अच्छा. त्याच्यामुळे आम्ही बाकीचं उभं करून घेतलं. हा, हा. आता काही आता बऱ्यापैकी रक्तातलं ऑक्सिजन पण वाढलं. दाखवा बरं ते प्रोब द्या. रक्तातलं ऑक्सिजन पण बऱ्यापैकी वाढलं. म्हणजे जवळपास 94-95 राहायचं, त्यात 96-97 राहायला लागलं. दाखवा बरं, बोट दाखवा. किती आता सॅच्युरेशन? जवळपास 98, 97, 98. ओके, 96 पण. ठीक, फरक लवकर पडतो मग. हो. अच्छा, ओके, धन्यवाद.